कर्मचाऱ्यांसंदर्भातली एसटी कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी अखेर संप मागे घेतलाय. मुख्यमंत्र्यांनी एसटी कर्मचाऱ्यांसोबत सह्याद्री अतिथीगृहावर घेतलेल्या बैठकीत तब्बल 2 तासांच्या चर्चेनंतर तोडगा निघालाय. एसटी कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात 6,500 वाढ करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला. त्यानंतर 2 दिवसांपासून सुरू असलेला संप कर्मचाऱ्यांनी मागे घेतलाय. त्यामुळे ऐन गणेशोत्सवात हाल अपेष्टांना सामोरं जावं लागणाऱ्या प्रवाशांना मोठा दिलासा मिळतोय. या बैठकीला उपमुख्यमंत्री फडणवीस, उद्योगमंत्री उदय सामंत उपस्थित होते. एसटी कर्मचाऱ्यांना जे अपेक्षित होतं तो न्याय आज माननीय मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये दिलेला आहे आणि सरसकट 6,500 रुपये ही वेतनामध्ये वाढ करण्याचा निर्णय आज सरकारनं घेतला आहे. आणि फक्त वेतनापुरतंच ही बैठक मर्यादित नव्हती तर एस टी कर्मचाऱ्या ज्या महिला आहेत त्यांना देखील स्वच्छता नसल्यामुळं ज्या त्रासाला सामोरं जावं लागतं ते देखील निर्देश मुख्यमंत्री महोदयाने दिलेले आहेत.